स्क्रीन दिसते ना सर्वांना? आपण आता चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप वदामृतं ददाति स्वपदान्तिकं. नमो विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. मी माझं मराठी पुस्तक जरा आणते. हा 10वा अध्याय करतोय, टेक्निक्स ऑफ हिअरिंग अँड रिमेंबरिंग. त्याच्या अगोदर बघा, इकडे श्रीला प्रभुपादांनी काय सांगितलंय, खूप महत्वाचं आहे. विथ आवर लिप्स वी शुड बी चॅन्टिंग, विथ आवर इयर्स वी शुड बी हिअरिंग, अँड विथ आवर हार्ट वी शुड बी क्राईंग आउट फॉर द लॉर्ड लाईक अ बेबी डज फॉर इट्स मदर. हे खूप महत्वाचं आहे की आपण सतत तोंडाने नामस्मरण केलं पाहिजे. आपल्या कानाने भगवंतांच्या सुंदर कथा ऐकल्या पाहिजेत. आणि आपलं हृदय कसं पाहिजे की ते सतत कृष्णासाठी रडतंय असं असं आपण झालो पाहिजे. आता हा अध्याय सुरू करण्या अगोदर आपण श्री श्री राधा गोविंदांना साष्टांग नमस्कार करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन हे भक्ती रसामृत सिंधूचं अध्ययन करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम सुरू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही साष्टांग नमस्कार आणि श्रीला प्रभुपादांना दंडवत प्रणाम की त्यांच्यामुळे आपण हे शिकतोय किंवा समजून घेऊ शकतोय. आता एक मिनिट, मी माझं मराठी पुस्तक आणते. आता 10वा अध्याय, याचं नाव आहे श्रवण आणि स्मरणाचे विधी. तर श्रवण हे किती महत्वाचं आहे याच्या इकडे 7.1 भगवद्गीता मध्ये काय म्हटलंय, तत् शृणु.
म्हणजे कृष्णाने स्वतःहून अर्जुनाला अनेक वेळेला सांगितलंय की तू माझं ऐक, पुन्हा मी तुला सांगतो तू ऐक. तर ऐकण्यावर खूप महत्व दिलंय. मग ऐकण्याने काय होतं, जितकं आपण ऐकतो किंवा आपण आपल्याला सॅच्युरेट करतो ऐकून ऐकून ऐकून, तेव्हाच जे कीर्तन आहे ते परफेक्ट होऊ शकतं. तर ऐकणं हे खूप गरजेचं आहे. आणि कोणाकडून ऐकायचंय आपल्याला? जे परंपरेतले आहेत, जे प्रमाणित गुरु आहेत, बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर, यांच्याकडून आपल्याला ऐकायचंय. नाहीतर समजा आपण कुठल्या तरी मायावादी प्रवचनकार कडनं ऐकलं, तर मग काय होईल, ते जे आपले कान आहेत, तर ते जणू काय सापाची बिळं आहेत आणि त्यातून हे जे मायावादी भाष्य आहे सर्पासारखं आहे, ते आत जाईल आणि जी भक्ती आपली अंकुरते त्या भक्तीचा नाश होईल. तर यासाठी आपल्याला श्रवण जेव्हा आपण करतो तेव्हा कोणाकडून आपण ऐकतो हे सुद्धा महत्वाचं आहे. आता या अध्यायामध्ये त्यांनी 4 गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्या अ, ज्याने आपण भक्ती करू शकतो. तर हे पहिलं म्हणजे श्रवण. दुसरी गोष्ट म्हणजे कृष्णाकडून आपण अपेक्षा करणं की तो आपल्यावर कृपेचा वर्षाव करेल. तिसरं म्हणजे स्मरण करायचं आणि चौथं म्हणजे अ, ध्यान करायचं. तर या 4 गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि या 4 गोष्टींपैकी श्रवण आणि स्मरण हे अधिक महत्वाचं आहे, कारण ते आपण अगदी सुलभतेने या कलियुगात करू शकतो. आपल्याला कुठेही जावं लागत नाही. मी एकच मिनिट आले. तर जेव्हा आपण श्रवण करतो, श्रवण 3 प्रकारचं असतं. एक म्हणजे नामश्रवण, दुसरं म्हणजे चरित्र श्रवण आणि तिसरं म्हणजे गुणादी श्रवण. म्हणजे श्रीकृष्णांच्या गुणांवर आपण श्रीकृष्णांच्या गुणांबद्दल आपण ऐकू शकतो. आता बघा, इकडे त्यांनी एकदम फ्लो चार्ट दिलेला आहे, की कृष्णाला आपण कसं जाणू शकतो. आता कृष्ण जे आपण कृष्णाला परम सत्य सुद्धा म्हणतो. तर ते परम सत्य जर आपल्याला जाणायचं असेल, तर त्याचे 3 लेव्हल्स आहेत. एक म्हणजे कृष्णाची जी ब्रह्मज्योती आहे, की हा जो साक्षात्कार आहे हा अपूर्ण साक्षात्कार आहे. मग त्याच्यानंतर श्री कृष्ण आपल्या हृदयात परमात्मा म्हणून स्थित आहे, हा सुद्धा साक्षात्कार अपूर्ण आहे. मग पूर्ण साक्षात्कार म्हणजे श्री कृष्णाना आपण भगवान, पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून जेव्हा आपल्याला तो साक्षात्कार होतो, तोच साक्षात्कार पूर्ण आहे. मग एखादा जीवात्मा वेगवेगळ्या तऱ्हेने श्री कृष्णाला जाणू शकतो. तर जे योगी असतात ते काय करतात, आपल्याला साक्षात्कार कृष्णाचा साक्षात्कार होण्यासाठी ते काय करतात, ज्ञान योग करू शकतात, ते अष्टांग योग करू शकतात किंवा भक्ती योग करू शकतात. आता परत ज्ञान योग आणि अष्टांग योग मध्ये पूर्ण साक्षात्कार होत नाही, पण भक्ती योग असा आहे की आपल्याला कृष्णाचा पूर्ण साक्षात्कार होऊ शकतो. मग तो सुद्धा साक्षात्कार होण्यासाठी
आपल्याला काय करावं लागतं? भक्तिमय सेवा करावी लागते. आपल्याला नवविधा भक्ती सांगितली आहे. त्या नवविधा भक्तीच्या ज्या स्टेप्स आहेत किंवा आपल्याला श्रीला प्रभुपादांनी जे सांगितलेलं आहे, ते आपण जेव्हा ऐकतो आणि त्याप्रमाणे आपण भक्ती सेवा करायला सुरुवात करतो. मग असं केल्याने काय होतं, की आपल्या हृदयातले जी मल आहे, जी मलिनता आहे, ती सगळी साफ होते. आपले जे गुण आहेत, रजोगुण, तमोगुण, इव्हन सत्वगुण, हा सुद्धा पूर्ण तऱ्हेने जाऊन आपण शुद्ध सत्वामध्ये स्थित होतो आणि आपल्याला हे श्री कृष्ण कोण आहेत याचा पूर्ण साक्षात्कार होतो आणि आपण शुद्ध सेवेमध्ये स्थित होतो. तर इकडे त्यांनी सांगितलंय की तुम्हाला कसं फ्लो चार्ट काढून कृष्णाला तुम्ही कसं जाणू शकता. आता इकडे जरासं त्यांनी इंट्रोडक्शन दिलंय की आतापर्यंत आपण काय काय शिकलो, पण हे जरा मी स्किप करते. हं. आता इकडे त्यांनी सांगितलंय, की श्रवण जे आहे 3 प्रकारचं आहे. नामश्रवण, चरित्र श्रवण, गुणादी श्रवण. तर नाम श्रवण जे आहे, ते म्हणजे जेव्हा आपण त्या अं, आपण जेव्हा श्रीकृष्णांचं नाव सतत ऐकतो, जेव्हा आपण जप करत असतो बघा, तेव्हा हे नाम सतत आपल्या कानावर पडत असतं. तर अशा तऱ्हेने हे नामश्रवण केलं जातं. तर इकडे बघा त्यांनी एक उदाहरण दिलंय, पण ते उदाहरण देण्या अगोदर मी तुम्हाला विचारते, की समजा जर एखादा माणूस झोपलेला आहे, हं, तर त्याला उठवायचा असेल, तर आता समजा जर मी खूप छान स्वयंपाक करते आणि खूप घरी सुगंध पसरलेला आहे, तर त्या सुगंधाने त्या माणसाला जाग येईल का? सांगा बरं? नाही येणार ना माताजी. नाही येणार. पण समजा जर तुम्ही त्याला हाक मारली, आवाज दिला, तर त्याला जाग येईल? हो माताजी येईल. तर अशा तऱ्हेने की हे जे नाम आहे, तर ते असंच काम करतं. आतापर्यंत आपला जो जीवात्मा आहे, तो पूर्ण तऱ्हेने झोपलेला आहे आणि तो कुठल्या नावाने उठेल? जेव्हा आपण श्रीकृष्णांच्या पवित्र नामांचा जप करतो. ते नाम सतत जेव्हा आपण म्हणतोय, तेव्हा हा आत्मा, हा आपला जीवात्मा जागा होईल. मग इकडे गरुड पुराणाचा एक श्लोक आहे. इकडे त्यांनी दिलेलं आहे, ती अनालॉजी दिलेली आहे, की जेव्हा एक सर्प चावतो, तर त्यात त्यांनी मी श्लोक वाचते. संसार सर्पदष्ट चष्टे भेषजाम कृष्णेति वैष्णवं मंत्रम श्रुत्वा मुक्तो भवेन्नरः. म्हणजे इकडे त्यांनी काय सांगितलेलं आहे, की एखाद्या माणसाला जर एक विषारी साप चावला, हा, आणि तो बेशुद्ध झाला आणि त्याला शुद्धीवर आणायचं असेल, तर काय आपण करतो? सांगा बरं. त्याच्यामध्ये जे विष गेलेलं आहे ते काढून टाकतो. हा, ते काढून टाकल्यानंतर किंवा ते न्यूट्रलाइज करतो. ते विष गेल्यानंतरच तो माणूस शुद्धीवर येतो. तर त्याचप्रमाणे हे जे मंत्र आहे, याचा पण इफेक्ट असाच असतो. ते जे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, ते हा जो मंत्र आहे, हा एखादा माणूस हजारो लाखो जन्म, एखादा आत्मा सुप्त अवस्थेत आहे, झोपलेला आहे, पण या मंत्राच्या उच्चाराने जीवात्मा लगेच जागा होऊ शकतो. तर इतकं नामश्रवणाचं महत्व आहे. आणि हे
गरुड पुराणात दिलेलं आहे. मग चरित्र श्रवण म्हणजे काय, की जेव्हा आपण श्री कृष्णाची कथा रेग्युलरली ऐकतो, श्रीमद भागवतम वाचतो, त्यात अनेक कथा आहेत, श्रीकृष्णांच्या भक्तांच्या कथा आहेत, आणि प्रत्येक कथेनंतर आपल्याला एक सुंदर विचार मिळतो, किंवा एक सुंदर त्या गोष्टीचं मॉरेल आपल्याला समजतं. आता चैतन्य महाप्रभू हे तर स्वतः श्रीकृष्णच होते, पण त्यांना सुद्धा श्रीमद भागवतम मधल्या ज्या ध्रुवची लीला आणि प्रल्हाद महाराजांची लीला होती, ती ऐकायला खूप आवडायची, आणि ते गदाधर पंडितांकडे जात असे आणि त्या लीलेचं ते श्रवण करत असे. आणि जेव्हा ही पूर्ण लीला सांगून झाल्यावर ते चैतन्य महाप्रभू गदाधर पंडितांना सांगत असे, आता तुम्ही मला परत सांगा. आणि गदाधर पंडित परत सांगत असे, आणि सांगता सांगता त्या दोघांनाही इतका आनंद व्हायचा, आणि आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यातून वाहू लागायचे. आणि हे असं अनेक वेळा ते हे ध्रुवाचं चरित्र किंवा प्रल्हाद महाराजांची लीला ऐकत असे. आणि मग नंतर जेव्हा श्रीनिवास आचार्य येत असे, आणि की मला पण भागवतम वाचायचंय किंवा काय, ते जेव्हा बघत असे भागवतम कडे, तर ते भागवतमचे जी पानं आहेत, ती त्या आनंद अश्रूंनी चिंब होत असे, ती पानं श्रीमद भागवतमची. तर अशा तऱ्हेने कृष्णांच्या पवित्र लीलांचं श्रवण करणं सुद्धा आपल्याला माहितीये, नवविधा भक्तीमध्ये हा एक प्रकार आहे. आणि हे तुम्हाला माहितीये की परीक्षित महाराजांनी सुद्धा असंच श्रीमद भागवताचं श्रवण केलं होतं. मग हे श्रवण केल्याने तुम्हाला काय मिळतं, तर हे श्रवण केल्याने त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचं जी भूक आहे, तहान आहे, जे काही दुःख आहे तुम्हाला, हे सगळं नष्ट होतं. आता मी जरा त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन वाचते. हे श्रीमद भागवतम मध्ये 4था स्कंद 29वा अध्याय आणि 40वा श्लोक असं आहे. तर तो श्लोक असा आहे, तस्मिन् महत् मुखरिता मधुभिः चरित्र पीयूषशेष सरितै परित श्रवन्ति ताये पिबन्ति अविस्रो नृप गधा कर्णैस्तान् न स्पृशन्ति अश्ना त्रुद भय शोक मोह. म्हणजे इकडे त्यांनी दिलंय, इन द असेंब्ली ऑफ ग्रेट डिवोटीज excellent streams of nectar flow, excellent streams of nectar of the pastimes of the Lord flow from the mouth of saintly devotees. Those who drink that nectar with eager ears, with constant thirst, are freed from material hunger, thirst, fear, lamentation and illusion. श्रवण करतात. फक्त जेव्हा आपण श्रवण करू तेव्हा लक्षात ठेवा, जो सोर्स आहे तो बोनाफिड पाहिजे, जो वक्ता आहे तो परंपरेतला हवा आणि प्रामाणिक हवा. तर मग आपल्याला लक्षात येते, खूप भौतिकवादी माणूस असेल आणि त्याच्या असंख्य इच्छा असतील, मग या इच्छांना जर त्यांना कमी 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 करायचं असेल, तर त्याला काय झालं पाहिजे, कृष्ण भावाना भावित झालं पाहिजे. आणि जोपर्यंत त्याला
ही सुपिरियर एंगेजमेंट मिळत नाही कृष्ण कथा ऐकायची, तोपर्यंत जे इन्फिरियर एंगेजमेंट्स आहेत, म्हणजे इतर जे तुमच्या अनेक भौतिक इच्छा आहेत, तो इच्छा त्या इन्फिरियर ज्या इच्छा आहेत त्या त्याचा त्याग करू शकणार नाही. मग त्याच्यानंतर जे श्रवण आहे ते गुणादी श्रवणम आहे. मग गुणादी श्रवणम म्हणजे काय, की तुम्ही कृष्णाच्या गुणांचं श्रवण करता. हे जे गुण आहेत ते कसे आहेत आणि कसे त्यांनी आपल्या भक्तांच्या प्रती ते दाखवलेले आहेत, हे जे गुण आहेत ते त्याचंही श्रवण केलं पाहिजे. हे पण श्रीमद भागवतम मध्ये 12.13.15 इकडे हा संस्कृत श्लोक आहे, तर त्याचं मी ट्रान्सलेशन वाचते. वन मस्ट हिअर द नरेशन्स ऑफ द लॉर्ड्स क्वालिटीज always sung by great devotees, because it will kill all inauspiciousness in the heart. One must certainly, daily, and constantly hear about the Lord if one desires unalloyed devotional service unto Lord Krishna. म्हणजे इकडे त्यांनी काय सांगितलंय की तुम्ही श्रवण श्रीकृष्णांच्या गुणांचं श्रवण केलं पाहिजे. मग असं कोण आहे ज्यांनी श्रीकृष्णांच्या गुणांचं श्रवण केलं आहे? आता बाणासूरची जी मुलगी होती उषा, तर तिला श्रीकृष्णांचा जो नातू होता अनिरुद्ध आणि जो प्रद्युम्नचा पुत्र होता त्याच्याशी लग्न करायचं होतं. पण लग्न करायच्या अगोदर तिने अनिरुद्ध बद्दल, त्याच्या गुणांबद्दल खूप ऐकलं होतं. स्वतः रुक्मिणी देवी जी होती तिने श्री कृष्णांच्या गुणांचं वर्णन नारद मुनीकडून ऐकलं होतं. कारण नारद मुनी नेहमी आम्हाला आता रुक्मिणीच्या वडिलांचं नाव तुम्हाला आठवतं का? राजा भीष्मक का? मला पटकन आठवत नाहीये. तर त्यांच्या राजमहालात नारद मुनी वरच्यावर जात असे आणि ते तिकडे रुक्मिणी सुद्धा असे. तर ते सर्वांना श्रीकृष्णांच्या गुणांचं वर्णन करत असे. तर हे वर्णन ऐकून रुक्मिणीला वाटलं की माझा हाच पती आहे, मला हाच पती म्हणून हवाय, हा कृष्णच मला पती म्हणून हवाय. तर जेव्हा तुम्ही ही जी कृष्ण लीला ती अनेक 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 वेळा ऐकता, प्रत्येक वेळेला ऐकताना ती अधिक गोड लागते, अधिक गोड लागते. आणि जेव्हा तुम्ही अनेक वेळेला ऐकता तेव्हा तुम्हाला त्याचे अनेक अर्थ सुद्धा लावता येतात. जणू काही ती कथा आहे. म्हणजे जसं आपण विरजण जेव्हा लावतो आणि ते घुसळतो, घुसळल्यावर लोणी लोणी थोडं थोडं जमा होऊन मग सगळं लोणी वर येतं. त्याचप्रमाणे जेव्हा हे चरित्र आपण सतत सतत ऐकतो तेव्हा एक तऱ्हेचं आपण मंथन सुद्धा करत असतो आणि त्याच्यातून जे वर येतं त्याला आपण अमृत म्हणतो. आता एक आचार्य आहेत वल्लभ संप्रदायामध्ये, तर त्यांनी बघा सांगितलं की कृष्ण आणि बलराम जेव्हा लहान होते, जेव्हा ते रांगत होते, तेव्हा ते रांगत असताना आपल्या डोळ्याला काय दिसतंय की ही लहान मुलं आहेत, ही रांगतात. पण हे जे आचार्य आहे यांना असं दिसलं की तेव्हा तुम्हाला माहितीये ती गोष्ट, तुम्ही सर्वांनी पहिला स्कंद वाचलेला आहे, तर त्याच्यामध्ये असं दिलं असतं की पृथ्वी ही अनेक हे क्षत्रिय राजे होते आणि सगळे अधर्मी होते आणि अधर्मी असल्यामुळे तिला त्यांचं वजन पेलवता आलं नाही आणि ती अशी खूप दुःखी झाली होती. म्हणून तिने गाईचं रूप घेतलं आणि ती विष्णूकडे गेली, पहिल्यांदा ब्रह्माकडे गेली आणि सांगितलं हे असं असं झालंय. आणि मग तिला आश्वासन दिलं गेलं की मी लवकरच जन्म घेईन आणि
तुझ्यावरचा भार जो आहे तो पूर्ण काढून टाकीन. तर जेव्हा हे कृष्ण बलराम रांगत होते तेव्हा हे आचार्य म्हणत होते की देव मसाजिंग ह ओव्हरबर्डन्ड बॉडी. म्हणजे असं त्यांचं विजन आहे, एक्सरे विजन. आपल्याला काय दिसतं की दोन छोटी मुलं आहेत आणि ती रांगतायत. पण असं जेव्हा आपण अनेक वेळेला तेच चरित्र वाचतो, तीच कथा वाचतो, तर लक्षात ठेवा की तुमच्या मनामध्ये सुद्धा मंथन होतंय आणि तुम्हाला जरा डीप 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 रिअलायझेशन्स येतात. तर याला म्हणतात गुणादिश्रवण. मग इकडे आपल्याला अम, अ, 12 मला वाटतं 12.3 आहे हे, 13 नाही, 12.3.15. तर इकडे मी तुम्हाला सांगितलं ना, वन मस्ट हिअर द नरेशन्स ऑफ द लॉर्ड्स क्वालिटीज ऑलवेज sung by the great devotees because it will kill all inauspiciousness in the heart. तर आता आपल्याला श्रील प्रभुपाद काय सांगतात की तुम्ही जे आपल्या आचार्य जे आहेत, आता भक्ती विनोद ठाकूर किंवा आणि काही आचार्य जे आहेत, त्यांनी अनेक सुंदर कविता लिहिलेल्या आहेत किंवा सुंदर भजनं लिहिलेली आहेत. मग प्रभुपादांनी सांगितलंय की जरी तुम्हाला त्याचा अर्थ समजला नाही तरी इंग्लिशमध्ये त्याचं ट्रान्सलेशन आहे. मग ते जरी तुम्ही वाचलं तरी देखील ते पर्टिक्युलर भजन किंवा ती कविता आहे, सो इट विल हॅव अ इफेक्ट लाईक लाइटनिंग ऑन युअर सोल. म्हणजे इट विल हॅव अ लास्टिंग इफेक्ट ऑन युअर सोल. सो यू मस्ट हिअर. म्हणजे आता समजा जर आपल्याकडे श्रीमद भागवतम अवेलेबल नाहीये तर हे तरी आपण करू शकतो. आपण भक्ती विनोद ठाकूर, इतर जे वैष्णव आचार्य आहेत त्यांनी ज्या लिहिलेल्या कविता आहेत त्या आपण वाचू शकतो. त्याचं ट्रान्सलेशन जर तुम्ही बघितलं तर ते अवेलेबल आहे कुठेही, म्हणजे गुगल जरी केलं तरी ते अवेलेबल आहे. मग त्याच्यानंतर येतं तत्कृपेक्षण. आता याचा अर्थ मी तुम्हाला सांगते. एक्सपेक्टिंग द लॉर्ड्स मर्सी. तर याला म्हणतात तत्कृपेक्षण. तर आता बघा की आपली अपेक्षा असते की माझ्यावर श्री कृष्णाने कृपेचा वर्षाव करावा. आता बघा आपलं हे जे प्रेझेंट जीवन आहे, हे या जीवनामध्ये बराचसा भाग आपला कसा जातो की आपण काही चुकीच्या गोष्टी केलेल्या असतात, काही पाप केलेली असतात, ज्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. मग काही चांगलं कर्म सुद्धा केलं असतं आणि त्याची सुद्धा फळं आपल्याला मिळतात. तर आपण जास्त करून आपला जीवनाचा भाग आपण ही फळं, गुड अँड बॅड, दोन्ही चांगली आणि वाईट, हे एक जणू काही रिपेमेंट आपण सतत करत असतो. आता जी भक्तिमय सेवा आहे ही इतकी प्रॅक्टिकल आहे की बघा, जर एखादा माणसावर खूप संकट आली आहे, तो खूप दुःखी अवस्थेमध्ये आहे, तरी ही जी साधना भक्ती अशी आहे की ती त्याला ट्रान्सफॉर्म करू शकते आणि ही एक साधना भक्ती अशा अवस्थेत जो संकटात आहे, जो दुःखी आहे, तो ही जी साधना भक्ती एक संधी म्हणून त्याचा वापर करू शकतो. आता जर तुम्ही कुठले मोटिवेशनल स्पीकर्स ऐकले असतील, तर हे मोटिवेशनल स्पीकर्स काय म्हणतात? एव्हरीथिंग इज इन युअर ॲटिट्यूड. युअर ॲटिट्यूड डिटरमाइन्स युअर ऑल्टिट्यूड.
असे असे ते सांगतात. तर आपण सुद्धा जे काय आपल्याला संकट आहेत, कशीही आपली अवस्था असेल, अगदी वाईट देखील असेल, पण आपण जर ठरवलं की ही जी संकट माझ्या समोर आहेत, ही माझ्यासाठी स्टम्बलिंग ब्लॉक्स नाही आहेत किंवा ही माझी ब्लॉकर्स नाही आहेत. आता हे जे स्टम्बलिंग ब्लॉक्स आहेत, that you should turn into stepping stones for success. की आपण नाही म्हणायचं की हे स्टम्बलिंग ब्लॉक्स आहेत. आपण त्याचा वापर, हे जी स्टम्बलिंग ब्लॉक्स आहेत ते आपल्या साधना भक्तीमध्ये उन्नत होण्यासाठी करायचे. मग रूप गोस्वामी सांगतात की ते कोट करतात श्रीमद भागवतम 10.14.8 मध्ये ते म्हणतात की दोन तऱ्हेने तुम्ही कृष्ण भावनाभावित राहू शकता. जेव्हा तुम्ही संकटात आहे, तुम्ही दुःखी आहे, तेव्हा दोन तऱ्हेने तुम्ही तुम्ही कृष्ण भावनाभावित राहू शकता. एक म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की कृष्णा, की आता ठीक आहे, ही मला रिॲक्शन मिळालेली आहे आणि मी काही माझे भोग आहे ते भोगते. पण कृष्णाला आपण म्हणू शकतो, कृष्णा धन्यवाद. खरं म्हणजे जे काय माझं सफरिंग आहे, जी कुठली कशी माझी अवस्था आहे, ती तू फटाफट फटाफट कमी करतोयस. आणि जो पर्वत आहे तो आता राईचा दाणा झालेला आहे. म्हणजे इतकं माझं कमी झालेलं आहे. आणि आपल्याला जसजसं आपण या भक्तीमध्ये खोल जाऊ शकतो, तसं तसं आपण समजू शकतो की हे जे पापाचे परिणाम आहेत, हे हळू पुसले जात आहेत. हे जेव्हा आपण भक्तिमय सेवा करू ना, आपल्याला समजतं. आणि हे कसं आहे की आता आपल्या आयुष्यामध्ये अशी कुठली तरी एखादी वाईट गोष्ट झालीये, एक परिस्थिती आहे. तर आता बघा आपल्याला आपण कसं असायला पाहिजे, अ, असं असलं पाहिजे का, इंग्लिशमध्ये म्हण आहे की पेनी वाईज अँड पाऊंड फुलिश. म्हणजे जे छोटे छोटे पैसे आहेत, पेनीज आहेत, तिकडे लक्ष असतं, पण जिकडे आपले पाऊंड्स जात आहेत तिकडे आपण लक्ष देत नाही. तर असं नाही. आता थोडंसं जे काय आपल्याला पापाचे परिणाम भोगावे लागतात, त्याच्याकडे न बघता तुम्ही जो मोठा द बिगर पिक्चर, जे मोठं काही तुम्हाला मिळणार आहे, जो प्रॉफिट मिळणार आहे, त्याच्याकडे लक्ष तुम्ही केंद्रित करा. ठीक आहे, छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत, हे तर दुःखालयम अशाश्वतम आहे. छोटे मोठे प्रॉब्लेम्स येणारच आहेत, पण त्यासाठी तुम्ही अडकून राहू नका. तुम्ही तुमची जी आपली भक्तिमय सेवा आहे ती चालू ठेवा. तुमचं जे चॅन्टिंग आहे ते खूप छान तऱ्हेने चालू ठेवा. तर आता बघा, तुम्हाला मी एक उदाहरण देते की आता लहान मुलांना आपण ते जिक्सॉ पझल जर आणतो ना, ते एकात एक बसतात. तर एक समजा जर आपण बॉक्स आणला जिक्सॉ पझल्सचा आणि हरे कृष्ण. हा, ऐकू येतोय का आता आवाज? मी व्हिडिओ बंद केला. हो, आता आला माताजी. आला ना? हा. तर आता समजा जर एक जिक्सॉ पझल्सचा एक बॉक्स आहे आणि तो मी आणला आणि त्याच्यावर काही पिक्चर नाहीये की आपल्या काय आहे हे ते. आता समजा जर मी एक पीस काढला, हा, तर मला समजू शकेल का हे कुठे फिट होणार, हे कसं होईल, काय होईल, किंवा हे काय आहे हे मला समजू शकेल का? तुमच्याकडे पिक्चर नाहीये, सांगा बरं. मला ऐकू नाही आलं. नाही माताजी, काही काही पिक्चर सांगू नाही शकणार कळणार. नाही आपण. नाही. आणि खूपच अवघड आहे.
की हो. त्याचप्रमाणे आपण सुद्धा म्हणजे कसं वी आर ट्राइंग टू अंडरस्टँड आवर एक्झिस्टन्स बाय दॅट वन पीस ऑफ जिक्सॉ पझल म्हणजे वन पीस ऑफ सफरिंग आणि लुकिंग ॲट अ लाईफ विथ लिमिटेड अंडरस्टँडिंग. लक्षात येतंय ना तुम्हाला की एक काहीतरी सफरिंग झालंय त्याच्याकडे बघून आपण काहीतरी तर्क काढतोय, बट द लार्जर पिक्चर जे आहे ते खूपच छान आहे. कारण तुम्ही सर्वजण भक्ती करताय, श्री कृष्णांची तुम्ही चॅन्टिंग करताय, तुम्हाला होईल तितकी तुम्ही ऑनलाईन सेवा देताय, तर खूपच सुंदर तुमचं भविष्य आहे. पण आपण काय करतो की आणि ते जे एंटायर पिक्चर जे आहे हे कोणाला माहितीये? कृष्णाला माहितीये की हे एंटायर जिक्सॉ पझल कसं आहे and how it will fit together and purification will happen. हे कोणाला माहितीये? हे फक्त कृष्णाला माहितीये. म्हणून आपण श्रीकृष्णाप्रती प्रार्थना करायची, हे ऋषिकेश, माझं जीवन तुमच्या हातात आहे, तुम्ही माझी काळजी घ्या. आय एम फेलिंग बॅडली, lifetime after lifetime after lifetime, making a mess of things, but now on I have surrendered unto you. तुमच्या लक्षात आलं ना? आता हा जो ब्रह्मांड आहे, फॉर दिस पर्टिक्युलर ब्रह्मांड सतयुग झालेला आहे, आपण नापास झालेलो आहोत. आपल्याला जर आपण पास झालो असतो तर आता आपण वैकुंठात किंवा गोलोक वृंदावनात असतो. मग त्याच्यानंतर आपण त्रेतायुगामध्ये आलो. त्रेतायुगातला युगधर्म काय आहे सांगा बरं मला? यज्ञ. यज्ञ. ते देखील आपण केलं नाही, तिकडे आपण नापास झालोय. मग आपण द्वापार युगात आलोय, त्यामधला काय आहे धर्म त्या युगातला? अर्चविग्रह पूजा. पूजा, मंदिरामध्ये जाऊन विस्ताराने पूजा करणं, तेही आपण केलं नाही, तिकडेही फेल झालोय. मग आता आपण कुठे आलोय? आपण कलियुगात आलोय. आणि कलियुगाचा धर्म काय आहे की आपल्याला चॅन्टिंग केलं पाहिजे. मग आपल्याला हे जाणवलं पाहिजे आणि आपण एक्सेप्ट केलं पाहिजे की आणि म्हटलं पाहिजे, कृष्णा माझं जीवन हे मी आता तुझ्या हातात सोपवलंय, आता मी कशालाही रडणार नाहीये. जे काही प्रसंग येतील त्याला मी सामोरे जाणार आहे. आणि हो येस आय एम फेलिंग बॅडली लाईफ आफ्टर लाईफ बट नाव आता मी तुला पूर्ण शरण आलेले आहे आणि आता तू माझी काळजी घे. कारण जे बिगर पिक्चर आहे ना ते खूप छान आहे, तुमच्या सर्वांचं छान आहे, पण ते कुठेतरी फॉर वन दॅट पीस ऑफ जिक्सॉ पझल जे सफरिंग आहे ते तिकडे लक्ष केंद्रित करून ते बिगर पिक्चर आपण स्पॉइल करतोय. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की असं आपल्याला करता कामा नये. तर आता हे जे कृपेक्षणम आहे, तर हा 10.14.8 असा श्रीमद भागवतम मध्ये दिलेला आहे की एखादा भक्त आहे तो श्रीकृष्णाची मनापासून सेवा करतोय, भक्ती करतोय, तर मग त्याचं त्यांनी असं दिलेलं आहे, माय डिअर लॉर्ड, one who earnestly waits for your causeless mercy, all the while patiently suffering the reactions of his past misdeeds, and offering you respectful obeisances with heart, words, and body, is surely eligible for you the shelter of liberation, for that is his rightful claim. तर त्यांनी उदाहरण दिलेलं आहे श्रीला प्रभुपादांनी की एक खूप श्रीमंत माणूस आहे आणि या श्रीमंत माणसाकडे माणसाचा एक मुलगा आहे जो अजिबात हुशार नाहीये, अभ्यासात हुशार नाहीये, असाच इकडे उनाडक्या करत असतो वगैरे, परंतु तो त्याच्या वडिलांकडे चांगलं वागतोय आणि त्याच्या वडिलांशी कनेक्टेड आहे. एवढंच त्याला करायचंय की त्याच्या वडिलांशी कनेक्शन तेवढं मेंटेन करायचंय. आणि असं झाल्याने
हा मुलगा त्याच्या वडिलांची जी प्रॉपर्टी असतील, जे काय त्यांची गोल्ड सिल्वर पैसे जे असतील, त्याचा वारसदार कोण बनणार आहे? तोच मुलगा. हा, तर इकडे आपण सुद्धा त्या मुलासारखे आहोत. रास्कल, कित्येकदा श्रीला प्रभुपादांनी हे शब्द वापरले. तुम्ही ऐकलंय का? त्यांचं प्रभुपाद वाणी.org, यू रास्कल, यू इडियट. तर आपल्याला म्हणजे एक मला वाटतं ते आपल्यालाच बोलताय. आपला तो अधिकार नाहीये की आपण असे शब्द बोलू शकू कोणालाही, पण त्यांचा अधिकार आहे. तर तेव्हा आणि जेव्हा मी हे कृपेक्षणम वाचत होते, तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की खरोखर की ते जे उदाहरण दिले, श्रीमंत माणूस आहे आणि त्याचा मुलगा, इवन दो अ रास्कल, स्टिल ही बिकम्स द राइटफुल हेir ऑफ हिज फादर्स प्रॉपर्टी. तर अशा तऱ्हेने श्रीकृष्णाने अशा तऱ्हेने हे तत्कृपेक्षणम आहे. आपल्याला काय करायचंय? आपल्याला फक्त श्रीकृष्णाशी कनेक्टेड राहायचंय. कसं कनेक्टेड राहायचंय ते आपल्याला इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय. आता जेव्हा आपण कनेक्टेड राहतो, कृष्णावर अगदी मनापासून प्रेम करतो, तेव्हा कृष्ण काय होतो? त्या भक्ताची प्रॉपर्टी होतो. ज्याप्रमाणे अर्जुनाला अर्जुनाला श्रीकृष्ण खूप आवडत असे. त्यांचं नातं होतं. श्री कृष्ण आणि अर्जुन यांचं साख्य प्रेम होतं. आणि हे असल्यामुळे, खूप प्रेम असल्यामुळे, मित्राची भावना असल्यामुळे श्रीकृष्ण हे कोण झाले? हे कोण आहेत? सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड आहेत. आणि ते कोण झाले? त्यांनी अर्जुनाचा रथ हाकला. इमॅजिन की असं बघा, म्हणजे आणि एक दिवस नाही, कंटिन्युअस. आता एखादा खूप मोठा माणूस असेल, अंबानी असेल किंवा नरेंद्र मोदी असेल, तो ते असे कोणाचे तरी ड्रायव्हर होतील का? सांगा नाही बरं होत. मला. नाही ना, अजिबात होणार नाही. तर पण कृष्ण बघा, कृष्ण कोण आहे? तो अखिल ब्रह्मांड नायक आहे. पण त्याची पोझिशन काय आहे? ती पोझिशन पूर्ण टाकून आपल्या मित्रासाठी श्रीकृष्णाने त्याचा रथ हाकला. किंवा नंद महाराज, नंद महाराजांनी एकदा त्यांना आपल्या ज्या चपला होत्या त्या मिळत नव्हत्या, की ते शोधत होत्या, तेव्हा यशोदा मातानी श्रीकृष्णाला सांगितलं, जा तू तुझ्या बाबांच्या चपला घेऊन ये. तर श्रीकृष्णाने त्यांच्या त्या 2 वाहना उचलल्या आणि आपल्या सँडल्स डोक्यावर ठेवल्या अतिशय प्रेमाने. नॉर्मली सँडल्स, चप्पल म्हणजे आपण डोक्यावर घेतो का? आपल्याला हात सुद्धा लावायला घाण वाटते ना दुसऱ्यांच्या फुटवेअरला. पण श्रीकृष्ण बघा, त्यांनी काय केले? ते सँडल्स नंद महाराजांचे आपल्या डोक्यावर घेतले आणि लटपटत, तो छोटा आपला होता श्रीकृष्ण, आपल्या वडिलांकडे ते सँडल्स घेऊन आले. छोटे लटपटत, जणू काही ते वजन सुद्धा त्यांना पेलवत नव्हतं. पण या श्रीकृष्णाने आपल्या डाव्या करंगळीवर पूर्ण गोवर्धन धरला. तर अर्थात ही लीला आहे आणि या लीलेमध्ये प्रेम दाखवण्यासाठी कृष्णाने असं केलं. असं नाही की त्यांना त्या नंद महाराजांच्या सँडल्स जड वाटत होत्या, असं नव्हतं. तर इकडे आपल्याला समजतं तत्कृपेक्षण. तर एक मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा आपल्यामध्ये जेव्हा आपण कुठल्याही संकटात असतो किंवा परिस्थिती चांगली नसते, तेव्हा आपण 2 तऱ्हेने कृष्ण भावनाभावित राहू शकतो. एक
तऱ्हेने म्हणजे तुम्ही एक्सेप्ट करायचं की हे जे काय ही वाईट परिस्थिती आहे ही श्री कृष्णाने मला आता दिली आहे आणि माझं जे काय पेमेंट करायचं होतं ते पेमेंट असं माझं फटाफट होत आहे आणि जो पापाच्या परिणामांचा जो मोठा पर्वत आहे आता त्या पर्वताची फक्त एक राई झालेली आहे असं आपण लक्षात ठेवून आपली जी रिपेमेंट आहे ती पूर्ण करायची किंवा दुसऱ्या तऱ्हेने आपल्याला काय करता येईल की आपण अगदी हृदयातून आपल्या शब्दाने श्री कृष्णांची खूप स्तुती करायची खूप स्तुती करायची आणि असं मी जसं म्हटलं ते जिक्सॉ पझल म्हणजे तेच एक सफरिंग बघायचं नाही आपण लार्जर पिक्चर बघायचं की आपण कृष्ण भावनेत आहोत आणि मी तुम्हाला सांगते की तुमचं जे भविष्य आहे ना ते खूपच उज्ज्वल आहे आपल्याला याची काळजीच करायची नाही आपल्याला फक्त श्रील प्रभुपाद काय सांगताय ते अगदी मनापासून करायचं आहे आणि मग इकडे त्यांनी दिलंय की म्हणजे आपण ऑफरिंग ओबेसान्सेस विथ बॉडी माइंड्स अँड वर्ड्स तर अशा तऱ्हेने आपण जेव्हा श्री कृष्णांची आपल्या शरीराने त्यांना दंडवत प्रणाम करतो आपल्या हृदयामध्ये सदैव त्यांना ठेवतो आपल्या शब्दाने सदैव त्यांची स्तुती करतो अशी सुद्धा आपण साधना करू शकतो जेव्हा आपल्याला वाटतं की ही परिस्थिती वाईट आहे किंवा अशुभ आहे आता शेवटचा भाग आहे ते म्हणजे रिमेम्बरन्स अँड मेडिटेशन तर इकडे मेडिटेशनवर आपल्याला स्मरण म्हणजे माहिती आहे तर मेडिटेशनचे काय प्रकार आहेत ते आपण जाणून घेऊया जरा मी पुढच्या स्लाइडवर जाते बघा इकडे त्यांनी दिलंय सफरिंग कॅन बी ट्रान्सफॉर्म्ड इंटू अन ऑपॉर्च्युनिटी फॉर साधना भक्ती तर जेव्हा परिस्थिती वाईट असते तेव्हा आपण असं समजायचं की ही श्री कृष्णांची कृपाच आहे आणि हे जे परिणाम जे आपण भोगतोय पापाचे परिणाम तो जो पर्वत होता श्रीकृष्णाने आता त्याची राई केलेली आहे म्हणजे आपला ऍटिट्यूड बरोबर पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सदैव आपल्या मनामध्ये आपण श्रीकृष्णांची स्तुती केली पाहिजे प्रार्थना केली पाहिजे त्यांचा शरीराने दंडवत घातला पाहिजे परिक्रमा केली पाहिजे तर अशा तऱ्हेने अनेक गोष्टी करून आपण सदैव मनामध्ये त्यांचं स्मरण ठेवायचं मग आता जेव्हा आपण श्रीकृष्णांचं स्मरण करतो तेव्हा काय होतं की जे काही शुभ आहे त्यासाठी आपण आपली पात्रता ठरते किंवा पद्मपुराणात दिलंय की आपण जे पाप केलेलं आहे त्या पापाच्या परिणामांपासून आपण मुक्त होतो आता जेव्हा सतत आपण स्मरण करतो तेव्हा या स्मरणाचा जो अंत म्हणू शकतो तो मेडिटेशन मध्ये होतो आता इकडे त्यांनी गोष्ट पण दिली आहे छान एका ब्राह्मणाची जो गोदावरी नदीच्या तटावर राहायचा जेव्हा ते आपण वाचू तेव्हा मी तुम्हाला ती गोष्ट तुम्हाला समजेल तर आता जे मेडिटेशन आहे ते 4 प्रकारचं असतं पहिलं म्हणजे रूप ध्यान दुसरं म्हणजे गुण ध्यान तिसरं म्हणजे क्रीडा ध्यान चौथं म्हणजे सेवा ध्यान
तर हे सेवा ध्यानचं ती गोष्ट आहे की जो ब्राह्मण होता तो स्वयंपाक करत होता, म्हणजे तो खूप गरीब होता, त्याच्याकडे काही पैसे नव्हते आणि तो मंदिरात रोज जात होता आणि त्या मंदिरात त्याला नेहमी लोक येता जाता दिसत होती की लोक मोठमोठा हार घेऊन आले, कृष्णासाठी भोग अर्पण करण्यासाठी लाडू आणले आणि असे खूप खूप सेवा करणारी लोक त्याला दिसत होती आणि त्याला खूप वाईट वाटत होतं की माझ्याकडे काहीच पैसे नाहीयेत, मी कृष्णाची सेवा कशी करू. तर मग त्यांनी ठरवलं की आता आपण रोज ध्यान करायचं आणि ध्यानामध्ये मला जी काही सेवा करायची असेल ती मी ध्यानामध्ये करत जाईन. तर एकदा त्याला वाटलं की आपण श्रीकृष्णांना तांदळाची खीर करूया आणि तांदळाची खीर त्यांनी तयार केली आणि श्रीकृष्णांना आता अर्पण करणार. तर त्याला वाटलं की आपण बघूया की खीर खूप गरम आहे का, खूप गरम असेल तर श्रीकृष्णाची जीभ भाजेल. हा, तर म्हणून त्यांनी हात आत घातलं आणि हात आत घातल्यावर खिरीचं टेम्परेचर बघायला त्याचा हात भाजला. भाजला आणि इतका भाजला की तो त्या ध्यानातून बाहेर आला आणि ओरडला पटकन. तर अशा तऱ्हेने की आपण नुसतं ध्यान करून, म्हणजे ध्यानामध्ये किती पॉवर आहे बघा, की आता आपल्या सर्वांकडे पैसे आहेत का की आपण श्रीकृष्णांसाठी मोठं मंदिर बांधू. नाहीयेत आपल्याकडे पैसे, पण त्यासाठी आपण लिमिटेड राहायचं आहे का. तुम्ही ध्यानात अशा तुम्हाला जे काय हवं ते श्रीकृष्णांसाठी करू शकता. याला म्हणतात सेवा ध्यान. मग रूप ध्यान. रूप ध्यान म्हणजे कृष्णाच्या फॉर्मवर, कृष्णाच्या रूपावर आपण ध्यान लावायचं. तर जेव्हा ध्यान लावतो आपण तेव्हा श्री कृष्णांच्या कमल चरणांवरून हळू हळू आपण वर जाऊन प्रत्येक त्यांचा अवयव जे आहे त्याची स्तुती करायची. आता याच्यामध्ये ते तुम्हाला माहितीये का, अधरम मधुरम, ते मधुराष्टकम माहितीये का तुम्हाला. हो माताजी माहिती. माहिती आहे ना. हो तर हो त्यात असंच श्री कृष्णांच्या सुंदर रूपावर ते एक ध्यानच आहे. तर जेव्हा आपण त्याच्या कमल चरणांकडे बघतो, त्याच्या श्रीकृष्णांच्या नखांकडे बघतो, तर ते श्रीकृष्णांची नख जी आहे ती आचार्य सांगतात खूप तेजस्वी आहेत. त्या नखातून सूर्यापासून जसा प्रकाशाचा विस्तार होतो त्याचप्रमाणे त्याच्या नखातून सुंदर शीतल जो प्रकाश आहे तो येतो. मग त्याच्यानंतर श्री कृष्णांचे जे पाय आहेत तर ते जरा लालसर असतात, मग त्याच्यावर सुद्धा आपण ध्यान करू शकतो. त्याच्यावर श्री असं म्हणतात, द डस्ट अराउंड द heel of his feet is saffron dust. असं म्हणतात. तर त्याच्यावर आपण ध्यान करू शकतो. मग हळूहळू वर जायचं. त्यांच्या पायातले जे पैंजण आहेत ते बघायचे. मग असं करून करून जेव्हा आपण त्या रूपावर आपण ध्यान पूर्ण तऱ्हेने लावू शकतो. पण असं एकदम आपण ध्यान लावू शकू का. आपण आता जर बसलो, डोळे बंद करा आणि त्याच्या रूपावर ध्यान करा, तर आपण लावू शकू का, सांगा मला. नाही माताजी. नाही. का. कारण आपण रोज मंदिरात जात नाहीये. रोज आपण श्री कृष्णांच्या सुंदर रूपावर आपण ध्यान करतच नाहीये. करतोय का आपण, सांगा बरं. नाही रोज नाही करत आहे. मग आपल्या ध्यानामध्ये हे रूप कसं येणारच नाही. तर इकडे त्यांनी सांगितलंय की जेव्हा स्मरण आपलं परफेक्ट होतं, सतत स्मरण जेव्हा होतं, मग त्याच्या पुढचा स्टेप जो आहे ते म्हणजे ध्यान.
आता तुम्ही बघितलं ध्यान, मेडिटेशन म्हणजे जर तुम्ही बरेच आर्ट ऑफ लिव्हिंग आणि ते सद्गुरूंचे आहे त्याच्यामध्ये मेडिटेशन सांगतात. तर इकडे या पुस्तकात भक्ती रसामृत सिंधू मध्ये बघा किती मेडिटेशन म्हणजे काय, इट इज कनेक्टेड टू कृष्णा. कृष्णाच्या सुंदर रूपावर, कृष्णाच्या गुणांवर, कृष्णाची सेवा किंवा क्रीडा, हे जे ध्यान आहे हे याच्यावर जेव्हा आपण ध्यान करतो त्यालाच आपण मेडिटेशन म्हणतो. इतर हे मेडिटेशन होत नाही. हा, तर हे आपल्याला समजलं पाहिजे. आता क्रीडा ध्यान म्हणजे काय बरं, गुण ध्यान म्हणजे श्री कृष्णांचे जे गुण आहेत, त्यांची जी वीरता आहे, त्यांचं जो काय म्हणतात तशी जी नम्रता आहे, ते क्षमा करणारे आहे, तर हे जे गुण आहेत ना, त्या प्रत्येक गुणावर आपण खूप डीप जाऊ शकतो आणि ध्यान लावू शकतो, की म्हणजे एक स्तुती करू शकतो की श्री कृष्णांचे जे गुण आहेत त्याच्यावर सुद्धा आपण त्यांचं चरित्र आठवून, लीला आठवून आपण ध्यान करू शकतो. आता क्रीडा ध्यान म्हणजे काय, तर आता त्याचं मी तुम्हाला उदाहरण देते. एक लीला सांगून चैतन्य चरितामृतातली. तर श्रीनिवास आचार्य होते, ते बऱ्याचदा जेव्हा जप करायचे तेव्हा त्यांची जी बाह्य चेतना होती, म्हणजे त्यांनी म्हटलंय की ही गोज आउट ऑफ हिज एक्सटर्नल कॉन्शियसनेस. हा, आणि असं दिसायचं सर्वांना की ते तिकडेच बसलेले, एकदम हलत नाहीयेत, अगदी मूर्तीसारखे बसलेले तासन तास. हा, मग एकदा ते असेच बसले होते आणि ते त्यांच्या बाह्य चेतनेमध्ये नव्हतेच. बाह्य चेतना जागृत असणे म्हणजे काय, कोणीतरी हाक मारली की आपण लगेच डोळे उघडतो किंवा रिस्पॉन्ड करतो. तर हे त्यांच्या बाह्य चेतनेमध्ये नव्हतेच आणि 3-4 दिवस हे तसेच होते. मग सर्वांना वाटलं की आता काय झालंय, 3-4 दिवस हे असेच आहेत, काही खाल्ले जेवले नाही आहेत, आता काय होईल, आपण त्यांना काय करावं बरं. हे तर मोठे आचार्य, बाकीचे जे भक्त होते किंवा त्यांचे शिष्य होते, त्यांच्याजवळ जायचं, उठवायचं त्यांना, हे पण त्यांना बरोबर वाटत नव्हतं. म्हणून त्यांचा जो मुख्य किंवा प्रमुख शिष्य होते त्यांचं नाव होतं रामचंद्र कविराज. तर ते सांगतात की आता तुम्हीच काय ते करू शकाल. मग ते श्रीनिवास आचार्यांची जपमाळ घेतात आणि त्यांच्या जवळ बसून चॅन्टिंग सुरू करतात. आणि असं झालं, चॅन्टिंग करता करता हे जे रामचंद्र कविराज होते ते सुद्धा त्यांच्या बाह्य चेतनेतून ते म्हणजे बाहेर गेले. मग तेही एकदम स्थिर झाले एका मूर्तीसारखे. आणि मग हे रामचंद्र कविराज आहेत, हे गोलोक वृंदावनात गेले. आणि गोलोक वृंदावनात कुठे गेले, जिकडे राधाकुंड होता. आणि या राधाकुंड मध्ये कृष्ण, श्रीमती राधाराणी आणि सर्व गोपी या जलक्रीडा करत होत्या. आणि ती जलक्रीडा करता करता श्रीमती राधाराणीचं जे नथ आहे, इकडे त्यांनी नोज रिंग म्हटलेलं आहे, ही पाण्यात पडते आणि कोणालाही ती कुठे आहे ही दिसत नाही. म्हणून ललिता सखी जी आहे ती मंजिरीला बोलवते. म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना की श्रीमती राधाराणीच्या डायरेक्ट ज्या सेवा करतात त्यांना सखी म्हटलेलं आहे आणि सखींची जी सेवा करतात त्यांना मंजिरी म्हटलंय. तर ललिता सखीला आपली हे राधाराणीचं नथ कुठे पडले हे सापडलं नाही, म्हणून तिने मंजिरीना बोलवलं. तर ज्या मंजिरीना बोलवलं ते श्रीनिवास आचार्य हे एक मंजिरी होते.
आणि ते खूप शोधत होते की श्रीमती राधाराणीचं नथ कुठे गेलं, कुठे गेलं. आणि मग त्यांना सापडली नाही, म्हणून त्यांनी या रामचंद्र कविराज म्हणजे त्यांचे जे शिष्य होते, जेही मंजिरी होते, त्यांनाही बोलवलं. आणि ते खोल जातात, अ, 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 पाण्यात जातात, अगदी तळापाशी जातात, खूप खूप शोधतात आणि शेवटी त्यांना ते नथ मिळतं आणि ते नथ ते श्रीनिवास आचार्यांना देतात. श्रीनिवास आचार्य हे ते हे ते नथ जे आहे ते रूपमंजिरीला देतात आणि रूपमंजिरी हे ललिता सखींना नथ देतात आणि ललिता सखी या राधाराणींना देतात. तर राधाराणींना आता आनंद होतो आणि आनंद झाल्यावर हे जे श्रीनिवास आचार्य आहे हे रामचंद्र कविराजांना मिठी मारतात आणि आता ते दोघही त्यांच्या एक्सटर्नल कॉन्शियसनेस मध्ये येतात आणि एक्सटर्नल कॉन्शियसनेस मध्ये आल्यावर आता एकदम त्यांना जाग येते आणि ते जाग येते तेव्हा त्यांनी एकमेकांना मिठीच मारली असते. तर हे जे आहे ना, याला आपण क्रीडा ध्यानम असं म्हणतो. तर आता मला वाटतं हे झालेला आहे हा धडा. बरं, आता काही प्रश्न आहेत का तुम्हाला? मी माझा व्हिडिओ जरा ऑन. हा, काही प्रश्न आहेत?